नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला कारल्याची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। ती भाजी खूपच छान लागते चवीला, तुम्ही नक्की करून बघा। चला तर मग आपण आता त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। मी इथे ही कारली पातळ उभी चिरून मिठाच्या पाण्यात 15 मिनिटं घालून ठेवली। त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलाय, 5-6 कढीपत्त्याची पानं, मसाला 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या कापून घेतले, चवीपुरता मीठ, थोडं ओलं खोबरं, पाव चमचा हळद आणि फोडणीसाठी तेल, हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे। आता आपण ही जी कारली मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेली त्यात मी आता साधं पाणी घालते। आपण ही चांगली घट्ट पिळून घेऊया, यात जरा सुद्धा पाणी राहता कामा नये। मी ही सर्व कारली घट्ट पिळून घेतली। आता आपण कारल्याची भाजी करायला घेऊया। आता मी गॅस चालू करते, गॅसवर हा टोप ठेवते। त्यात आता आपण 2 चमचे तेल घालूया। हे तेल चांगलं तापलंय, आता त्यामध्ये आपण 5-6 कढीपत्त्याची पानं हाताने बारीक करून घालूया। त्यानंतर आपण त्यामध्ये एक मीडियम साईजचा उभा कांदा जो चिरून घेतलाय तो आता यात घालूया। चांगला ढवळायचा आहे आपल्याला तो कांदा। परतत असतानाच त्यामध्ये आपण आता ह्या 10-12 लसणीच्या पाकळ्या ज्या कापून घेतल्यात त्या घालूया। कारल्याच्या भाजीत जर लसूण जास्त असेल तर चवीला खूप छान लागते कारल्याची भाजी। कांदा आणि लसूण चांगली परतल्यानंतर त्यात मी पाव चमचा हळद घालते। पण मगाशी जी पिळून घेतलेली कारली आहे ती एकदम ड्राय झाली आहे, यात जरा सुद्धा पाणी नाहीये। आपल्याला ही अशीच हवी आहे। आपला कांदा आणि लसूण अर्धी कच्ची असतानाच फोडणीत घालूया आणि छान ढवळून घेऊया ती। कांदा उभा चिरल्यामुळे ती भाजी दिसायला खूपच छान दिसते। अर्धा कच्चा कांदा असताना कारली घातल्यावर कारल्याबरोबर कांदा सुद्धा भाजला जातो। आपल्याला सुकी करायची आहे ही भाजी, फक्त वाफेवर शिजवायची आहे। छान ढवळून घ्यायची आहे आपल्याला ती। 2 चमचे मसाला घालते। मसाला घालून झाल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचे। आपण आता त्यामध्ये चवीपुरता मीठ घालूया। आता आपण या भाजीमध्ये मीठ मसाला घालून छान परतलाय, तर आता आपण त्यावर झाकण ठेवूया। झाकणावर थोडं पाणी ठेवायचंय, जेणेकरून त्या वाफेवर आपली ही भाजी शिजणार। आणि थोड्या वेळाने तर ढवळायचं आहे आपल्याला ते, कारण आपण याच्यात पाणी घालणार नाही आहोत, त्यामुळे भाजी खाली लागायची शक्यता आहे। पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवूया। थोडं 2 चमचे झाकणावर जे पाणी आपण ठेवलंय ते थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचंय आपल्याला, जेणेकरून कारलं छान शिजेल। जास्त पाणी घालायचं नाही, जसं हपका मारतो पाण्याचा तसं ते पाणी घालायचंय आपल्याला। आणि बाकी सर्व उभेवरच ही भाजी शिजायला हवी, पण आपल्याला ती सुकी भाजी बनवायची आहे। यावर आता मी थोडीशी कोथिंबीर घालते। कोथिंबीर घालून ढवळायचंय आपल्याला ते। आता आपण यावर ओलं खोबरं घालूया। खोबरं घालून झाल्यावर व्यवस्थित ढवळायची आहे ती, जेणेकरून त्या कारल्यामध्ये खोबऱ्याचा रस व्यवस्थित मुरेल। ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातलात तरी चालेल। तर खोबरं घालून व्यवस्थित ढवळल्यानंतर त्या भाजीवर आता आपण झाकण ठेवूया, जेणेकरून त्यात खोबऱ्याचा रस कारल्याच्या भाजीत व्यवस्थित उतरेल आणि त्या भाजीला छान चव येईल आणि कडू कमी लागेल मग ती भाजी। आता 2 मिनिटं झाली, मी झाकण काढते। आता ही आपली भाजी मस्त ड्राय झाली, जरा सुद्धा पाणी नाहीये त्यामध्ये, तुम्ही पाहू शकता। ही अशी ड्राय केलेली भाजी चवीला खूपच छान लागते आणि खूप कमी कडू लागते। तुम्ही ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की ती कशी झाली ते। आपली ही कारल्याची सुकी भाजी तयार झाली, खूप छान लागते ही भाजी। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।